नमस्कार, वेलकम टू तेजल्स किचन। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक गोड रेसिपी। ही रेसिपी आवर्जून प्रत्येक सणाला आपल्या घरामध्ये नक्की बनवल्या जाते, ती म्हणजे मालपुआ। मैदा किंवा साखर न वापरता, तेलामध्ये न तळता मालपुआ कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे। ही रेसिपी एकदम सोपी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये पटकन तयार होते। चला तर मग सुरू करूया। सर्वात आधी आपण रेसिपीला लागणारं साहित्य बघून घेऊया। 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, बडीशोप, 2 ते 3 इलायचीची पावडर आणि तूप। आता एका बाउलमध्ये गूळ घेऊन त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते आणि आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे। आता हे असं सतत ढवळत राहायचं आणि हा गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळला पाहिजे। त्यासाठी आधीच जेव्हा गूळ घ्याल तो बारीक चिरलेला घ्या, म्हणजे त्याला पाण्यामध्ये विरघळायला जास्त वेळ लागत नाही। बघा, अगदी व्यवस्थित हा गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये वितळला आहे आणि आपलं गुळाचं पाणी तयार झालं आहे। आता पुढे आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी गव्हाचं पीठ। पीठ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे। यामधले सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि एक स्मूथ मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे। लक्षात ठेवा, हे बॅटर खूप पातळ नाही झालं पाहिजे। इथे मी अर्धा ग्लास पाण्यामध्ये 1 वाटी आणि वरून 2 चमचे गव्हाचं पीठ घातलं होतं। हे बघा, आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे। खूप जास्त पातळ बॅटर बनवायचं नाहीये, नाहीतर पॅनवर जेव्हा मालपुआ टाकतो त्यावेळेला तो चिटकतो किंवा मग पलटताना तुटू शकतो। त्यामध्ये घालून घेऊया बडीशेप आणि इलायची पावडर। आता यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालते आहे। कुठल्याही गोड पदार्थामध्ये ज्या वेळेला आपण मीठ घालतो तर त्याचा गोडवा एकदम बॅलन्स होतो आणि अजून उभरून येतो। आता या सगळ्याला आपण बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया। हे बघा, परत एकदा मी बॅटरचा घट्टपणा दाखवते। आता एका पॅनवरती 1 चमचा तूप घालून घेऊ की त्यावर हे मिश्रण घालून घेऊ। आता ह्याच्या बाजूनी आणि वरून 1 चमचा तूप घालून घेऊ। इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून व्यवस्थित एका बाजूने आपल्याला मालपुआ भाजून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा असंच व्यवस्थित भाजून घेऊ। आता हा मालपुआ बनवताना आपण न मैद्याचा वापर केला आहे, न साखरेचा वापर केला आहे आणि न हा मालपुआ आपण तेलामध्ये तळला आहे, त्यामुळे हा एकदम पौष्टिक आहे। मस्त, हे बघा, अवघ्या 3 ते 4 मिनिटात आपला मालपुआ तयार झालाय। व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून सुद्धा घेतलाय। कडेला एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम सॉफ्ट। याला तुम्ही रबडी किंवा केशर दूध किंवा अगदी साध्या दुधासोबत सुद्धा सर्व करू शकतात। सकाळच्या हेल्दी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हा मालपुआ एक बेस्ट ऑप्शन आहे। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा। रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तेजल्स किचन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।